विष्णू भक्तांनी आज मी तुम्हाला एक असा चमत्कारिक विष्णू मंत्र सांगणार आहे हिंदू धर्मात गुरुवारचा दिवस हा भगवान विष्णूला समर्पित असतो आणि हा दिवस त्यांच्या पूजेसाठी अत्यंत खास मानला जातो जर आपण विष्णू भगवानांची पूर्ण मनोभावे पूजा केली तर भगवान विष्णूजी त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात आणि हिंदू धर्मशास्त्रानुसार गुरुवारी जर भगवान विष्णूची विधिवत पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि जर या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा केली तर त्या व्यक्तीच्या घरात कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही त्याला कुठल्याही प्रकारचं दुःख अडचणी सहन कराव्या लागत नाही विष्णूजी परमेश्वराच्या तीन मुख्य रूपांपैकी एक मानलं जातं ब्रह्मदेवाला विश्वाचे सृजनकर्ता मानलं जातं तर महादेवाला संहारण मानलं जातं तर भगवान विष्णू हे जगाचे पालनकर्ता मानले जातात गुरुवारी पूजा करताना विष्णूजींच्या तुम्ही या मंत्राचा जप करायला हवा आणि जर तुम्ही या मंत्राचा जप केल्यावर तुमच्या सर्व मनोकामना विष्णूजी पूर्ण करतील आणि हो लक्षात ठेवा जर तुम्ही हा जप एकशे आठ वेळा जर केला तरच तुम्हाला याचे फळ मिळणार आणि ज्यांना शक्य नाही आहे त्यांनी हा जग तुम्ही मोबाईलवर सुद्धा श्रवण करू शकता जरी तुम्ही या मंत्राचे श्रवण जरी केले तरी देखील तुम्हाला याचे फळ मिळणार आहे आणि जर तुम्ही हा मंत्र निम्म्यातूनच वगळला तर तुम्हाला याचे फळ मिळणार नाही मित्रांनो चला तर मग कसलाही वेळ वाया न घालवता मी तुम्हाला आज मंत्र सांगणार आहे ओम क्लीम बृहस्पत नम ओम क्लीम बृहस्पत नम ओम क्लीम बृहस्पतये नम ओम क्लीम बृहस्पतये नम ओम क्लीम बृहस्पतये नम ॐ क्लीं बृहस्पतये नमः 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 क्लीं बृहस्पतये नमः ॐ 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 क्लीं बृहस्पतये नमः क्लीं बृहस्पतये नमः ॐ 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 क्लीं बृहस्पतये नमः बृहस्पतये नमः ॐ क्लीं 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 बृहस्पतये नमः